मित्रांनो, आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. बरेच दिवस झालं रानात आलो नव्हतो. आज रानात आलोय तर तुम्हाला मी दाखवतो की बरेच दिवस रानात न आल्यामुळे काय अवस्था रानाची होती. त्यामुळे तुम्ही काय असं करू नका. पॉज कर. तर तुम्ही बघू शकता की हे कशा प्रकारे रानात गवत वाढलेलं आहे. जवळजवळ 4-5 महिने झाले पावसाचा काळ होता, पाऊस भरपूर होता आणि त्यामुळे काही रानात येता येत नव्हतं. थोडं बाहेरची पण कामं चालू असल्यामुळे रानाकडे दुर्लक्ष झालं. त्यामुळे सगळं गवत वाढलंय आणि रानाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे पाला भरपूर झालता. तुम्ही बघू शकता ही झाडं पाल्याची किती प्रमाणात उंच गेलेत. तर अशा भरपूर प्रमाणामध्ये पाला झालता, पूर्ण रान गच्च भरलं होतं पाल्याने. त्यामुळं बरेच लोक आमच्यातले ज्यांच्याकडे 100 एकर बागा क्षेत्र आहे ती सुद्धा लोक म्हणायला लागली की आम्ही पाला नेऊ का. आम्ही न्या म्हणून सांगितलं तर त्यांनी कशा प्रकारे नेला तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्यांनी हे बघा अशा प्रकारे सगळे नुसते वरचे शेंडे काढून नेलेत आणि असे खाली सनगाडे ठेवलेत. म्हणजे ही पूर्णपणे पद्धत चुकीची झाली त्यांची. म्हणजे की आता मी नाही दिलं मी त्यांना म्हणून तुम्ही दुसऱ्याला देऊ नका, की आपण आपल्या पद्धतीने कट करत आहोत. मी आपली पद्धत तुम्हाला दाखवतो कशी कट केलेलं आहे. आता हे पाहू शकता तुम्ही, हे जे लाईन आहे ही छोटी लाईन आहे बघा, ही लाईन आपण कट केलेली आहे आणि हे जे ते ना मोठे सनगाडे शिल्लक राहिलेत हे त्या लोकांनी कट केलेलं आहे. तर असं नाही व्हायला पाहिजे. मग त्यासाठी आपण आपल्या रानाकडे लक्ष दिलं पाहिजे. हे दुसऱ्यांना सांगितल्यानंतर दुसरे लोक असेच करत राहतात. आता हे मला परत पेट्रोल मशीन कट करावं लागेल आणि परत ते ह्याच्यासारखं होईल. ह्याच्यासारखं झाल्यानंतर पूर्ण रान मग मोकळं होतंय आणि खालून छाटल्यानंतर जे उत्पन्न वाढतं ते वरून छाटल्यानंतर वाढत नाही. मी तुम्हाला खालून छाटलेला पाला किती आला दाखवतो आणि वरून छाटलेला किती आहे ते पण दाखवतो.